तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय संगमेश्वर मध्ये ते ऐतिहासिक भूमीवर जिथं आपले छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं। हा आहे आपल्या ट्रिपचा पार्ट 3। सकाळचे 8 वाजलेत आणि आपण पोहोचलोय सरदेसाईंच्या वाड्यावर। मित्रांनो, समोर दिसतोय तो वाडा फक्त हा दगडांचा वाडा नाही, हा इतिहासाच्या छतीवर कोरलेला एक जिवंत गाव आहे। इथं काही काळासाठी छत्रपती संभाजी महाराज थांबले होते। महाराजांना रणांगणावर कोणीच हरवलं नव्हतं। त्यांचा पराभव तलवारीने झाला नाही तर विश्वासघाताने झाला। बाहेरच्या शत्रूची भीती नव्हती, पण आपल्या माणसांनीच केलेल्या दग्यामुळे स्वराज्याचा सिंह शत्रूच्या हाती गेला। तो दिवस फक्त संभाजी महाराजांचा नव्हता, तो संपूर्ण मराठा साम्राज्याचा वेदनेचा दिवस होता। पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, शरीर कैद करता येतं, विचार नाही। राजा पकडता येतो पण स्वाभिमान नाही। संभाजी महाराजांना प्रचंड वेदना आणि छळ सहन करावा लागला, पण त्यांनी धर्म, स्वराज्य आणि शिवरायांचे संस्कार कधीच सोडले नाहीत। आजही या वाड्याच्या प्रत्येक दगडातून एकच आवाज ऐकू येतो, दगा झाला, दगा झाला। पण स्वराज्याचा सिंह शेवटच्या श्वासापर्यंत झुकला नाही। अशा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा। वाडा पाहून आम्ही निघालो अगदी जवळ असलेल्या कर्णेश्वर मंदिराकडे। शेकडो वर्षाचा इतिहास जपून उभं असलेलं हे मंदिर, दगडांवरचं अप्रतिम कोरीव काम आणि आजूबाजूचं शांत वातावरण मन अगदी प्रसन्न करून टाकत होतं। तिथून अवघ्या 1 किलोमीटरवरच असलेलं संगमेश्वर मंदिर पाहायला गेलो। वरून रिमझिम पाऊस, समोर वाहणारी नदी आणि त्या शांत वातावरणात मंदिराचं दर्शन। खरंच निसर्ग आणि इतिहास एकाच ठिकाणी भेटला की काय वाटतं हे इथं आल्यावरच कळतं। गावातून बाहेर पडताना महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं, हात आपोआप जोडले गेले आणि मनातून एकच शब्द बाहेर आला, राजे, तुमच्यासारखा राजा हजारो वर्षात एकदाच जन्माला येतो। इतिहास हा पुस्तकात वाचण्यापेक्षा अशा पवित्र ठिकाणी एकदा स्वतः येऊन उभं राहा, मग कळेल स्वराज्य मिळवायला किती रक्त सांडलं होतं आणि ते टिकवायला किती बलिदान द्यावं लागलं होतं। जर तुम्हालाही संभाजी महाराजांचा अभिमान असेल तर कमेंट मध्ये एकदा जोरात लिहा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या पुढच्या ट्रिपचा पार्ट बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका। जय शिवराय।